आज पर्यत अमरावती इतिहासात प्रधानमंत्री मोदी सभा की तर सोडली ग्राउंड वर की सग सभा ही आज होती है विजय के संकल्प की मुठ्ठी बीजे और प्रचंड आवाज से बोलिए भारत माता की भारत माता की शरद पवार साहेब म्हणाले मागच्या वेळेस नवनीत पाठिंबा दिला त्याबद्दल मी माफी मागतो अरे पवार साहेब तुम्हाला माफी मागायची असेल तर याकरता मागा की तुम्ही सातत्याने विदर्भावर अन्याय केला तुम्ही सातत्याने अमरावतीवर अन्याय केला तुम्ही सातत्याने आम्हाला मागास ठेवला पवार साहेब माफी तर तुम्ही मागितली पाहिजे पण पर माफी मागितली पाहिजे इतके वर्ष राजकारण राजण के विदर्भा विदर माफी तो। नवनीत राणा के नाम के सामने कमल के निशान पर वोट देने का मतलब है आपका एक एक वोट नरेंद्र मोदी को प्रधानमंत्री बनाने जा रहा है आपका एक एक वोट इस देश को आतंकवाद से, नक्सलवाद से मुक्त करने के लिए जा रहा है आपका एक एक वोट देश को संसार में तीसरे नंबर का अर्थतंत्र बनाने के लिए जा रहा है आपका एक एक वोट देश प्रेमी और देश विरोधियों की लड़ाई में देश प्रेमियों के पक्ष में जा रहा है आपका एक एक वोट परिवार का राज्य चाहने वाले और राम राज्य चाहने वालों के बीच की लड़ाई में राम राज्य के पक्ष में आपका एक एक, एक वोट लौनी त्राणा ये क्या वाघिड़ी चुनाव है चिला उद्धव ठाकरे शरद पवार आणि काँग्रेसने केवळ हनुमान चालिसा म्हणते म्हणून चौदा दिवस जेल मध्ये ठेवलं पण ती थांबली नाही आल्यावर पुन्हा एकदा जय श्रीरामचा नारा दिला अशा प्रकारची नवनीत राणा या ठिकाणी आपल्याला उमेदवार म्हणून मिळाली आहे तिच्या कमळाचं बटन दाबलं कि नवनीत पाहिला तर वोट मिळत पण मोदीजींना देखील वोट मिळत विकसित भारताची गॅरंटी मोदीजींची कमळाचे बटन दाबा आणि भाजपाला विजयी करा